कवितेचं नाव आहे पिवळा गुलाब. निसर्ग सर्व रंग सारखेच मानतो, सर्व रंगांवर सारखेच प्रेम प्रकट करतो. माणसंच ह्या रंगांना वेगवेगळे अर्थ बहाल करतात, आपापल्या सोयीने त्याचे अर्थही काढतात. हे त्या फुलांना आवडेलच असं नाही. माणसांना जसे रुसवे फुगवे असतात तसेच फुलांनाही असतील का? रुसलाय बघा ना पिवळा गुलाब. का पिवळा गुलाब? एकदा रुसून पिवळा गुलाब एकदा रुसून फुलून गाल बसला फुगवून. कोणी बरं प्रेमाचा रंग लाल असं टाकलं ठरवून, कोणी बरं प्रेमाचा रंग लाल असं टाकलं ठरवून. मलाही यायचंय तिच्याकडे, मलाही यायचंय तिच्याकडे त्याच्या भावनांचे साकडे. हाती मी अन सांगेल तो, हाती मी अन सांगेल तो किती जीवग ओवाळतो. हळूच हात थरथरता, हळूच हात थरथरता स्पंदित होईल मम कलिका. हळूच हात थरथरता स्पंदित होईल मम कलिका. रंग कोवळ्या सूर्याचा, रंग कोवळ्या सूर्याचा प्रकाश लख तेजाचा. शांत दिलासी पीतवर्ण, शांत दिलासी पीतवर्ण ऐकून घेण्या उत्कट कर्ण. मैत्री मधुनी प्रेम जुळते, मैत्री मधुनी प्रेम जुळते प्रिये हे नाते अतूट ठरते. मैत्री मधुनी प्रेम जुळते प्रिये हे नाते अतूट ठरते. दोन जीवांच्या मैत्री भावना, दोन जीवांच्या मैत्री भावना प्रेमातही असतील जाग्याना. प्रवास सुखकर होतो ग, प्रवास सुखकर होतो ग अधिकार प्रेमाचा असतो ग. लाल गुलाब एक वेळ जाईल, लाल गुलाब एक वेळ जाईल तिच्या कडून तो अव्हेरला. लाल गुलाब एक वेळ जाईल तिच्या कडून तो अव्हेरला. किती धिटाई म्हणून त्याची प्रस्ताव जाईल नाकारला. मैत्री मधुनी शुद्ध प्रेमाची, मैत्री मधुनी शुद्ध प्रेमाची प्रांजळ कबुली देताना. मैत्री मधुनी शुद्ध प्रेमाची प्रांजळ कबुली देताना पिवळ्या गुलाबा सखी पाहते, पिवळ्या गुलाबा सखी पाहते हळूच लालसर होताना, हळूच लालसर होताना. शांतपणे ती विचार करुनी प्रस्तावाला स्वीकारेल, शांतपणे ती विचार करुनी प्रस्तावाला स्वीकारेल. लाल गुलाब जे करून शकला, लाल गुलाब जे करून शकला पिवळा सखी हृदयी उतरेल, पिवळा सखी हृदयी उतरेल.